किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी झटपट बनणारी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करू। आज आपण मऊ लुसलुशीत असे रव्याचे मोदक बनवणार आहोत। उकडीचे मोदक करण्यासाठी येथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ, 1 वाटी ओल्या नारळाचा चव, 2 चमचे तूप, थोडं मीठ, जायफळ आणि इलायची बारीक कुटून घेतली आहे इलायची। कढईमध्ये मी 1 वाटी पाणी घालून घेत आहे। ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने 1 वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घालून घेत आहे। यामुळे उकडीच्या मोदकाची पारी ही पांढरी शुभ्र होते। आता यामध्ये 1 चमचा तूप घालून घेऊ आणि याला उकळून घेऊया। आता याला छान उकळी आलेली आहे। आता यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेऊ आणि रवा घालून घेऊया। रवा घालत असताना थोडा थोडा रवा घालून हा एकसारखा हलवून घ्यायचा आहे। रव्याच्या गुठळ्या होऊ नये म्हणून कंटिन्यू हलवून आपण रवा थोडा थोडा घालून छान मिक्स करून घ्यायचा आहे। बघू शकता येथे सर्व रवा मी येथे छान मिक्स करून घेतला आहे। छान एकजीव झालेला आहे। गॅस बंद करून घेऊया आणि 10 मिनिटे यावर झाकण ठेवून वाफवून घेऊ। पॅन गरम झाला की यामध्ये 1 चमचा तूप घालून घेत आहे आणि 1 वाटी ओल्या नारळाचा चव घालून घेऊ। हे 2-3 मिनिट छान परतून घेऊया। दोन 3 मिनिट ओल्या नारळाचा चव छान परतून घेतला आहे। आता यामध्ये गूळ घालून घेऊ। येथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे किसून, तो गूळ घालून घेऊया। येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्राय फ्रुट्स पण घालून घेऊ शकता। 2-3 मिनिट हे छान परतून घेऊ। 2-3 मिनिट येथे मी सारण छान परतून घेतलं आहे। बघू शकता छान एकजीव झालेला आहे। आता यामध्ये इलायची घालून घेऊ आणि जायफळ किसून घालून घेऊया। आता हे मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊ। बघू शकता आपलं सारण पण तयार आहे। 10 मिनिटं झालेली आहेत। आता आपण ही उकड एका ताटामध्ये काढून घेऊया। आता ही उकड कोमट झालेली आहे, याला छान आपण मळून घेऊया। आता याला आपण छान एकजीव होईपर्यंत मळून घेतलेला आहे। आता याचे आपण गोळे तयार करून घेऊया। येथे मी सर्व गोळे तयार करून घेतले आहेत। आता यावर झाकण ठेवून देऊ आणि त्यामधील 1 गोळा घेतलेला आहे। आता आपण पारी तयार करून घेऊया। पारी करताना मध्यभागी अंगठे ठेवून साइडनं बोटांनी याला फिरवून याची आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे। सर्व बाजूने एकसारखी फिरवून आपण छान पातळ पारी तयार करून घेतली आहे। हलक्या हाताने आता आपण याच्या कळ्या तयार करून घेऊया। जितक्या कळ्या करता येतील तितक्या कळ्या आपण याच्या तयार करून घेऊ। आता हे अशा कळ्या करून झाल्या की यामध्ये आता आपण सारण भरून घेऊया। आता सारण भरून घेतलं की सर्व बाजूने एकसारखं फिरून याला आपण आता याचा एकाच दिशेने फिरून याचा छान मोदक तयार करून घेऊ। बघू शकता आपला मोदक तयार आहे। बघू शकता येथे मी मोदक छान करून घेतलेला आहे। आता राहिलेले मोदक पण आपण असेच करून घेऊया।
आता आपण पोळपाटावर पारी लाटून मोदक तयार करू। येथे मी सर्व मोदक तयार करून घेतले आहेत, मस्त झाले आहेत। येथे मी चाळणी घेतलेली आहे। आता याला आपण तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे। येथे मी तुपाने चाळणी ग्रीस करून घेत आहे। चाळणीला ग्रीस करून घेतलं की यावर आता मोदक ठेवून देऊया। सर्व मोदक आपण चाळणीमध्ये ठेवून देऊ। येथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, पाहू शकता पाणी उकळलं आहे। यावर मोदकची चाळणी ठेवून देऊ। आता यावर झाकण ठेवून 7-8 मिनिटं याला आपण स्टीम करून घेऊ। 8-9 मिनिटं झालेली आहेत। आता आपण चेक करूया। बघू शकता मोदक छान स्टीम झालेले आहेत। आता गॅस बंद करून घेऊ। बघू शकता उकडीचे मोदक आपले खूप छान झाले आहेत। बघू शकता रव्यापासून उकडीचे मोदक आपण बनवले आहेत, खूप छान झाले आहेत। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत।